नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर तुम्ही इकडे बघू शकता तुमची शुभांगी काकू काय करते आहे. मसाज करते आहे. आमचा घरीच मसाज पार्लर आहे. तर इकडे बघा आता किती मिनटं राहिले, 1 मिनटं राहिले आणि आता मम्मीचा काळा एवढा आज निघाला नाही ना. तुम्ही बघू शकता नेहमीप्रमाणे आपले बेड्स इकडेच आहेत आणि काजल, मी आणि मम्मी आता चाललो आहे मार्केटमध्ये. मम्मीचं काहीतरी सोनाराकडे काम आहे आणि मला काजलला न्यायचं आहे डोळे चेकिंग करायला. आणि तुम्हाला ऑलरेडी सजेशन तुमच्याकडनंच आम्ही सजेशन घेतलं आहे. तुम्हाला तेच सजेशन आम्ही तुम्हाला देतो आहे. कधी पण डोळे चेक कराल तर ते चष्मेवाल्यांच्या दुकानात चेक नका करू. त्या डोळ्यांच्या डॉक्टर चेक नाही करायचे. हां, कम्प्युटरवर त्याच्यावर नाही, डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाऊन चेक करा. ते तुम्हाला जे नंबर देतील मग हवा तर चष्मा त्यांच्याकडनं बनवा दुसऱ्याकडून. पण डोळे चेक फक्त डॉक्टरकडूनच करा, चष्मेवाल्याकडून करू नका. आमचे पैसे वेस्ट गेलेले आहेत. काजलला तो चष्मा बनवला, तो काजलने घातलाच नाही. आता तर चांगला बनवूया आपण. त्याच्यामुळेच माझं पण डोकं गरगरायला लागला होता. आता नाही गरगरत ना. नाही. चला जाऊया मार्केटला. सगळं वर दिसत होतं. तुझ्या चष्म्याची फ्रेम घे तरी पण ती आहे ती. चला जाऊया. चष्मा पण चेक करतात. चष्मा घ्यायला लागेल काजलचा. चला आता संध्याकाळची वेळ आहे आणि हे बघा गाडी नवीन घेतलेली आहे मी. नवीन गाडी माझी आहे का मम्मी? माझी नाही, माझ्या मित्राची आहे. जो अदनान माझा मित्र आहे ना, तो इकडेच लावतो आमच्या इकडे आणि आमच्या दिलूला इकडे झोपायला मिळतं. मग पप्पी दे. फ्लॅशलाईट मारलं की आपल्या सर्वांचा चेहरा दिसतो. नाही तर दिसत नाही. फ्लॅशलाईट काढली की बघ कसं दिसतं. हे बघा, हे सर्व भाज्या आहेत आणि ह्याच्यामध्ये ह्याला कुवाळा म्हणतात. मम्मी ग्रीनवाला तो बघा, तो आम्ही हा इकडे घेतलेला आहे कुवाळा. कुवाळ्याच्या बाजूला पंपकीन असे वेगवेगळे असतात, पण कलर बघा असं असतं भाजींमध्ये. हे काटो बघा. इकडे बघा मम्मीसाठी गिफ्ट घेतलेले आहेत. मम्मीला रोज महिन्यातून 4 गाऊन लागतात आमच्या. कुठे काय करते, हरवते का काय माहिती. बघा पहिला गाऊन किती मस्त आहे. एक बघा मुलगा मम्मीसाठी शॉपिंग करतो आवडीने. बघा 2 आणि ह्याला काय म्हणतात, कफ्तानी म्हणतात. बघ मी कफ्तानी पॅटर्न. कफ्तान मस्त आहे ना. इसको कौन सा दिया दिखाओ. पैनिंग है ना. तुम्ही कधी कोणाला सलूनमधून हेअर फ्लॉन्ट करून बाहेर पडताना बघितलं आहे का? नक्कीच बघितलं असेल, पण तुम्हाला खूप प्रश्नसुद्धा पडले असतील. केसांना फ्लॉन्ट करायला केमिकल ट्रीटमेंट घ्यावी लागते का? कॅरेटिन ट्रीटमेंट बरोबर आहे की हेअर स्पा ट्रीटमेंट बरोबर आहे, हे प्रश्न तुम्हाला पडले असतील. ह्याचे पुढचे परिणाम काय असेल आणि हे सर्व ट्रीटमेंट करायला आपलं बजेट किती असेल किंवा ह्याचे आफ्टर साईड इफेक्ट्स काय असतील, असे पण प्रश्न तुम्हाला पडत असतील. तर चला मी तुम्हाला मदत करते हे सांगायला की तुमच्यासाठी कोणती ट्रीटमेंट चांगली असेल. पहिल्यांदा तर तुम्हाला हे नोटीस करायचं आहे की तुमचे केस डॅमेज झाले की त्याला थोडं लक्ष द्यायची गरज आहे. जर तुमचे केस डॅमेज झालेत आणि त्यामधला प्रोटीन संपलाय तर तुम्हाला कॅरेटिन ट्रीटमेंट घ्यायची असते आणि ते कॅरेटिन ट्रीटमेंट 6 महिन्यापर्यंत तुमच्या केसांवर राहते. जर तुमच्या केसांचा नॉर्मल प्रॉब्लेम असेल, जसं की ड्राय असतील, फ्रीझी, डॅमेज हेअर असतील किंवा जर तुम्हाला एक केसांना सिल्की, शायनी आणि बाउन्सी लुक हवा असेल तर तुम्ही हेअर स्पा ट्रीटमेंट करू शकता आणि हेअर स्पा ट्रीटमेंट 1 मंथ पर्यंत टिकतं. हेअर स्पा ट्रीटमेंट हे सगळ्या हेअर्सला सूट करतं आणि हे मी तुम्हाला सजेस्ट करेन की दर वीकमधून तुम्ही एकदा तरी ट्राय करायला हवं. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल दर वीकमध्ये हेअर स्पा करणं हे आपल्या बजेटमध्ये असेल की नाही, तर त्याच्यासाठी मी सोल्युशन सुद्धा घेऊन आली आहे. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे न्यूडचा DIY हेअर स्पा किट, ज्यामध्ये सगळ्या स्टेप्स आहे जे एका सलूनमध्ये आपल्याला मिळतात, तेही आपल्या बजेटमध्ये. या किटमध्ये तुम्हाला 4 स्टेप्स मिळणार. पहिला आहे हेअर स्क्रब, ज्यामध्ये छोटे कॉफी बीड्स आहेत जे आपल्या स्कॅल्पला एक्सफोलिएट करतं. तुम्हाला थोडं स्क्रब हातावर घेऊन ते ओल्या केसांवर जेंटली मसाज करायचं आहे. जेंटली मसाजमुळे रक्तप्रवाह चांगला होईल आणि हेअर ग्रोथ वाढेल. 3 मिनिट्स नंतर केसांना कोमट पाण्याने धुवून टाकायचं आहे.
दुसऱ्या स्टेप्समध्ये तुम्हाला शॅम्पू करायचं आहे. शॅम्पू हे खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, कारण शॅम्पूमुळे केसांमध्ये एक्स्ट्रा सिबम रिमूव्ह करतो, जे हेअर स्कॅल्पला ऑइली बनवतं. यासोबत आपल्या केसांमध्ये डर्ट आणि पोल्युशनमुळे झालेले डॅमेजलाही प्रोटेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला पाण्याने हेअर वॉश करून टाकायचं आहे. इम्पॉर्टंट नोट, तुम्हाला शॅम्पू नेहमी हेअर स्कॅल्पवर लावायचं आहे. जर तुम्ही शॅम्पू हेअर टिप्सला लावाल तर ते ड्राय होतील. थर्ड स्टेप आहे कंडिशनर, जे तुम्हाला नेहमी हेअर लेंथवर लावायचं आहे, कारण कंडिशनर तुमच्या केसांना शायनी आणि बाउन्सी लुक देईन. कंडिशनर तुम्हाला ओल्या केसांवर 3 मिनिटापर्यंत लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाकायचं आहे. न्यूड कंडिशनरमध्ये हिबिस्कस असल्यामुळे आपल्या केसांचं मेलेनियम क्रिएट करण्यात मदत होते आणि आपल्या केसांना एक नॅचरल बाउन्सी लुकसुद्धा देतं. कॅरेटिनमुळे आपल्या केसांची वाढसुद्धा होते. फोर्थ स्टेप आहे सिरम. एकदा तुमचं कंडिशनर लावून झाल्यावर तुम्हाला न्यूड हेअर सिरम ओल्या केसांवर फुल्ली ॲब्झॉर्ब होईपर्यंत लावून ठेवायचं आहे. या सिरममध्ये आर्गन ऑइल, जोजोबा ऑइल, ॲव्होकाडो ऑइल आणि कोकोनट ऑइल आहे, जे केसांना डॅमेज होण्यापासून वाचवतं, डॅन्ड्रफ होण्यापासून थांबवतं आणि इची स्कॅल्प होण्यापासून सुद्धा थांबवतं. प्लस आपल्या स्पीडनी हेअर ग्रोथ वाढतं आणि याच प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचे केस असे फ्लॉन्ट करू शकता. तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, हेअर स्पानी तुमचं केसांचं हायड्रेशन मेंटेन राहतं आणि तुमचे केस शायनी आणि स्मूथसुद्धा होतात. तर तुम्हाला पण हे सगळे बेनिफिट्स घ्यायचे असतील तर तुम्ही प्रोडक्ट परचेस करू शकता, जे बजेट फ्रेंडली आहे. तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करू शकता त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटनी www.everteen-nude.com मधून आणि फ्लिपकार्ट, ॲमेझॉनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. लिंक सगळे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चला, काजल चालली आता फॉर्म भरायला. कुठे चालली? डॉक्टरकडे, डोळ्यांच्या डॉक्टर. काल गेलेलो तर आज दुसरा चेकअप ना. काल ड्रॉप टाकून चेक केलं होतं ना हिचं, आज विदाउट ड्रॉप टाकून. चला, रिक्षा पकडा. अभी पेन लगाओ, उसमें ज़्यादा नंबर है. आजपासून अनकम्फर्टेबल रहेगा ना तो निकाल देंगे. अनकम्फर्टेबल रहेगा ना तो निकाल देंगे. थोडा वेळ काढायचं आणि मग परत लावायचं. पण तुला ह्याच्यात तर तुला असं करायला लागेल. हे बघ, ते किती दूर आहे, पण मला नाही खूप जवळ वाटतंय. आता टीचर वाटते तू बरोबर. ताई झाली नसते ना. हां, सेम ताईला शोधलेलं ताई झाली. ताईचेच कपडे घातले. हे ताईचा ड्रेस घातलेला आहे काजलनी. चालेल, ठीक आहे. चलो बाय, थँक्यू. चला मॅडम, खाली बघ. मला मी काढते मला. अभी पेन नाही, घाल, सवय लागली पाहिजे. जवळ दिसतंय. बघ आणि घाल आणि चाल खाली. चल, थोड़ा लगाना पड़ेगा. थोडी सवय कर. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्वांना नमस्ते. आणि आता तुम्ही टायटल मी वाचलाच असेल, तर इकडे बघा. आता तुम्हाला जास्त टाइमपास करून नाही दाखवत आहे. इथे काय आहे? 3, 2, 1 आंबे. थंडीच्या सीझन मध्ये आंबे. ते पण डिसेंबरमध्ये आंबे. डिसेंबर महिन्यात आंबे. तुम्ही बोलाल कुठून आले, कधी आले, कसे आले, का आमच्या घरी होते, काय होते, ते सर्व तुम्हाला माहिती पडणार पण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर काय झालं ते पण आता तुम्हाला समोर दाखवतोय की खरोखर आंबे आहेत का बघे. आणि आर्टिफिशियल नाही आहे ते, हापूस आंबे आहेत. सुगंध आडीतल्यासारखा एकदम मस्त. एकदम मस्त. सर्वात आधी आपण जरा धुवून घेऊया आणि काय आणि कुठून आले आणि किंवा आले आमच्याकडे का आमच्याकडे होते, सर्व उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता धुवून घेऊया आपण. सर्वात आधी जाईमध्ये आपण चांगल्या प्रकारे धुवून घेऊया. 1, 2, 3. त्याची कोटिंगला सर्व तुम्हाला पण वाटत असेल ना, आंबे कुठून आले, तर आंबे मिळतात कुठे, का कोणी दिले, रत्नागिरीवरून पाठवले, का कोणी गिफ्ट दिले, किंवा मी विकत आणले, का नेबर्सने दिले. खूप प्रश्न असतील ना तुमच्या मनात. मी पण पहिल्यांदा जेव्हा आंबे बघितले ना ह्या महिन्यात, आणि ऑलरेडी म्हणजे आज शूटिंग चालू आहे ही, असं नाही की पहिल्याचा व्हिडिओ आहे, तर मला वाटलं खाऊया आणि तुम्हाला पण दाखवून खाऊया आपण. मी काय आंबे खायच्या पाठी. आता इथे बघा, कॅमेरा मी भाईच्या हातात दिलेला आहे आणि असं आम्ही बोलू शकतो आणि डिक्लेअर करू शकतो की ह्या वर्षाच्या नवीन वर्षाचे पहिले आंबे शुभांगी गिरच्या घरी कापले गेले. बरोबर.
आता बघा एक आंबा एवढा मोठा आहे तर एक आंबा एवढाच आहे. ते काय आणि कुठून आहे ते तुम्हाला सर्व उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती पडणार आहे. आता आम्ही कटिंग करतोय, तर कटिंग करताना काजलला देऊया कारण ते जरा फोकस करावा लागेल. काजल कॅमेरा धर आणि आता बरोबर फोकस कर. पहिला आंबा कापतोय या नवीन वर्षाचा. कसा आहे बघूया. देवाचं नाव घ्या की चांगलाच असावा सर्व. अरे मस्त आहे मस्त आहे चांगलं आहे. हा जरा कॅमेरा पाठी घ्या. कापल्या कापल्या सुगंध आलेला आहे. मस्त आणि एक मजा कापायची असते आणि दाखवून खायची पण वेगळी मजा असते ती. मजा असते. आता दुसरा कापून बघूया आपण. हा पैसे वसूल. वसूल पैसे मस्त. कोणी दिले का विकत आणले ते सर्व उद्याच्या व्हिडिओ मध्ये, पण पैसे वसूल. काय भाई कसं वाटतंय भाई? बघा वाच घेऊन बघा. हो कुठे डुक्कर कुठे झाला? नाही ना डुक्कर नाही तो. आता कापूया आपण. वा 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 4 पीस बरोबर मी इकडे करतो. आता कॅमेरा मी पकडतो. मोठं विटवून सांडले. पण ते हात नाही लावले अजून. चला 1 पीस घ्या घे बाई. भाई. चला कसं लागतंय? क्वालिटी काय आहे? एकदम ओरिजिनल. ओरिजिनल मस्त. जरा पण आंबट नाही. जरा पण आंबट नाही ना, थोडा बी भेदभाव नाही. कुछ भी नहीं. गोड आहे एकदम ओरिजिनल. तर आता म्हणून तुम्हाला मी हे कापून पहिले दाखवले आणि ह्याचं सिक्रेट काय आहे, कुठून प्रकट झाले हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ मध्ये दिसणार आहे. असं ना. वर्थ आहेत वर्थ. मस्त आहे. 1 नंबर क्वालिटी आहे. आंब्याच्या सीझनला पण एवढे असे आंबे येत नाही. तेच मला म्हणायचं होतं की आंब्याच्या सीझनला पण एवढे आंबे येत नाही क्वालिटीवाले. तर आता आपण काही एकच नाही खाणार आहे, सर्वच कटिंग करणार आहे. ठीक आहे सर्व नको. मग किती खाऊ? जरा कमीच आहे. तू वाचून वाचून खाऊया. म्हणजे रोज आपण फील घेऊ शकतो आंब्याचं. पण तोपर्यंत हे नाही झाले पाहिजे. अजून एक काप मम्मी ते. एकच नंतर उद्या मग. हा उद्या. आणि अशी उद्या मला संपले आंबे मग आता काय करणार. आणि अशी कोणाकोणाची सवय आहे की एकत्र नाही कापत, थोडं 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 असं खातात. जसे आमची ताई घरातली केक वाचून वाचून खाते फ्रीज मध्ये ठेवून. मस्त मस्त मस्त. तुम्हाला खरं सांगू, जसे तुम्ही आंबे ऐकून थंबनेलवर ऐकून वाटलं असेल हा तर काय म्हणजे वेगळं असेल किंवा नसेल किंवा काहीतरी डमी असेल, पण रियालिटीमध्ये मी जेव्हा खातो आणि बघतोय ना मलाही शॉकिंग वाटते. अरे डिसेंबर महिन्यात सुद्धा आंबे आणि ते पण सेम टेस्ट. आणि हेच मी आत्याला सांगितलं ना, आत्या बोलली अरे आम्हाला बिटकी नाही दिसत आहे किंवा कैरी नाही दिसत आहे, तू आंब्याचं कुठे बोलतो. ओके तर इकडे सेकंड कटिंग पण झालेलं आहे आणि सेकंड कटिंग पण बघा एकदम व्यवस्थित आहे. परत एक सर्वांनी फोड घ्या. चला उचल भाई. भाई काय बोलतात. आणि दिलू बघा आमची भाई घ्या. हा मोठा हा घ्या. हा पीस घ्या तुम्हाला चांगला वाला. मस्त आहे. खाऊन रिव्ह्यू द्या. गोड आहे. मस्त आहे. छान आहे एकदम. आंब्याला बघून मी एवढंच बोलायची ये मुंबई है मेरी जान. इधर कुछ भी हो सकता है. इधर कुछ भी हो सकता है. असा अजून एक डायलॉग आहे ना, डर के आगे जीत है और दादर के आगे सीट है. तसं वो मुंबई है मेरी जान, सब मिलता है और सब प्रकट हो जाता है. तर असेच आंबे खावा तुम्ही पण. आता कसं वाटलं ब्लॉग सांगा आणि ब्लॉग टू बी कंटिन्यूड. ब्लॉग आता पुढचे बघत राहा तुम्हाला रेसिपी पण दिसणार, ब्लॉग पण दिसणार आणि सर्व काही दिसणार आहे. तशा प्रकारे आमचा आंबा खाऊन कार्यक्रम संपवलेला आहे. वंदे मातरम. भाई साल पण काढली काय? नमस्ते. आज मी गव्हाच्या पिठापासून नाश्ता बनवते. आता तुम्ही बघा मी कशी बनवते ती. आता इथे बघा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. 2 चमचा तांदळाचं पीठ. आता आपली सर्व पिठं मिक्स करून झाली आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकते 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ आपलं चवीपुरतं आणि आपला पनीर मसाला घेतला आहे अर्धा चमचा. इथे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे 1 चमचा. आणि आता याच्यामध्ये आहे ना आपण भाज्या मिक्स करायची आहेत.
आता इथे बघा शिमला मिरची एक घेतले बारीक कापून, कांदा एक बारीक कापून, गाजर एक घेतलाय किसून, बटाटा हे 2 बटाटे उबलून घेतले, वाफ लावून शिजवून चांगली साल काढून बारीक करून घेतले. आणि इथे कॉर्न आहेत आणि मटर आहेत, हे आपले थोडे थोडे 4-4 चमचा घ्यायचे, शिजवून घेतलेत. आता हे आपण मिश्रण सगळं एकजीव करूया एकत्र. आता आपली त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आता आपण याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून आपल्याला चांगला बॅटर तयार करायचा आहे. हे बघा असं आपलं बॅटर तयार करायचं. मस्त झालंय ना, सर्व मिश्रण एकजीव झालंय. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. हा, आता मी काय करते याच्यामध्ये थोडासा आहे ना खायचा सोडा टाकते. थोडासा टाकायचा, पाव चमचा. हे बघ थोडासा टाकते. इथे बघा पॅन मध्ये थोडासा तेल टाकलाय, कारण एवढं आपलं बॅटर टाकायचं म्हटल्यावर ते शिजायला पण पाहिजे ना. आता मी त्याच्यामध्ये 2 चमचे टाकते. आता मीडियम गॅस करून आहे ना झाकण ठेवायचा. वरचा भाग सुकलेला दिसला ना मग आपण उलटा फिरवायचा. आपण बघूया, मस्त झालाय बघा, फुलला एकदम. आता कसं उलटा फिरवते. कसं वाटतंय? पराठाच आहे ते, म्हणजे एक पराठ्यासारखाच नाश्ता आहे. हेल्दी नाश्ता आहे. हा, सुगंध पण सुटलाय ना मस्त. सुगंध आला तुला? हा. तर चांगला आहे ना भाजून काढायचा. कसा वाटतोय पराठा? मस्त वाटतोय. अशीची जाड लेअर आहे. हा, मस्त नरम वाटतोय ना. आणि नरम एकदम, खायला एकदम मऊ मऊ वाटणार, आंबोळी सारखा. हो. आणि अशाच प्रकारे दुसरे आता पण सर्व करून असेच घ्यायचे. करून घ्यायचे.